सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा फक्त मुक्तागिरी न्यूज, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। अनेक घरांमध्ये गौऱ्यांचे आगमन झाले, सुवासिनींनी मोठ्या उत्साहाने गौऱ्यांचे स्वागत केले व आकर्षक सजावटही केली। पाहूया सविस्तर बातमी। साताऱ्यात गणेशाच्या आगमनानंतर गौरीचेही आगमन झाले। मोठ्या थाटामाटात गौराईला घरात विराजमान करून पहिल्या दिवशी शेपू आणि भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला। त्यानंतर दुसऱ्या दिवशी विविध पंचपक्वानांचा नैवेद्य तिला दाखवण्यात आला। सध्या कोरोनाच्या सावटाखाली हा उत्सव होत असला तरी उत्साह मात्र तोच दिसून आला। साताऱ्यात अनिल भाऊ देसाई यांच्याही घरात गौरीचे आगमन झाले होते। त्यांनी ऑनलाइन शिक्षण आणि आत्मनिर्भर स्त्रियांच्यावर आधारित गौरी सजावट केली होती। अष्टावधावी स्त्री आजच्या युगात करिअर करत असतानाच घरातील मुलांचे संगोपन, घरची जबाबदारीही तेवढ्या सक्षमपणे सांभाळत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे। अतिशय सुबक, सुंदर, आकर्षक गौऱ्यांबरोबरच शिवणकाम करणारी महिला घराला हातभार लावतान असतानाच मुलांना लॅपटॉपवर शिक्षणाचे धडे देते हे दाखवण्यात आले। त्याबरोबरच गौराई पुढे आकर्षक पद्धतीचे पंचपक्वानांची मांडणी करण्यात आली होती। त्यांच्या या आरासीला पाहण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती। या आरासीचे सर्वत्र कौतुकही होत आहे। मुक्तागिरी न्यूज सातारा। रासायनिक खते व औषधे यांना योग्य सेंद्रिय पर्याय, शेतीची व्यवस्था आता झाली खास, कृषी टेकची उत्पादने एकदम झकास।